नमस्कार. मी आता तुम्हाला काफरे माशाचं कालवण कसं बनवायचं ते दाखवते. काफरे म्हणजे हा काला पापलेट असते. याचं वजन आहे 1.5 किलो आणि हा मोठा सरगा असतो ना, तसा सरग्यासारखी लागतं. हे बघा, काफरे पापलेट आपलं कापून साफ करून झालं आहे. हे कालवणाला तुकडे करून घेतले आहेत आणि अर्धा फ्राय करायला बोटी करून घेतल्यात. आता कालवणासाठी साहित्य दाखवते. कालवणासाठी साहित्य बघा, हे ओलं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, आलं, लसूण, मिरच्या, मूठभर कोथिंबीर, कोली मसाला 2.5 चमचे, कोकम घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, चवीनुसार मीठ. चला आपण सुरुवात करूया. आता वाटण करून घेते. नारळ, खोबरं, आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर. आता थोडासा पाणी टाकून वाटण करून घेऊया. हे बघा, असं वाटून घेतलं आहे बारीक. गॅस पेटवला आहे, टोपामध्ये तेल टाकलं आहे. तेल आपलं तापलं आहे. आता त्याच्यामध्ये वाटण टाकते. तेलामध्ये 1 मिनिट शिजवून घेऊया. एक मिनिट झालंय आपलं. आता मसाले टाकते. कोली मसाला, हळद, तर मिक्स करते. आता पाणी टाकते. दोन मिनिटं आपला मसाला शिजवून घेऊया. 2 मिनिटं झाल्यात. मसाला आपला उकळून झाला आहे. कोकम टाकते. तुम्हाला कोकमाच्या जागी चिंच टाकली तरी चालेल. गरम मसाला, मिक्स करते. आता मच्छी टाकते. मिक्स करून घेते. मीठ टाकते. आता झाकण देऊन 10 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेत आपले. कालवण आपलं झालंय. आता गॅस बंद करते. काफरे पापलेटचं कालवण आपलं तयार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.